नमस्कार, टेस्ट ऑफ किंग या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. मस्त खा, मजेत राहा. आज मी बनवणार आहे 15 मिनिटात घट्ट दही. समजा चुकून आपल्या लक्षात नसेल, आपल्याला उद्या दही खायचं आहे आणि ते लावायचं पण विसरलं असेल, तर आपण 15 मिनिटातच बनवू शकतो घट्ट दही. त्यासाठी मी हे दूध घेतलेलं आहे. आता ह्या दुधाला उकळी आलेली आहे. आता मी कमी गॅसवर 2 मिनिट ढाकून ठेवणार आहे. ह्यामध्ये पाणी मिक्स केलेलं असेल तर ते पाणी कमी होण्यासाठी 2 मिनिट कमी गॅसवर ठेवते. आता 2 मिनिट झालेत, मी गॅस बंद करते. आता मी हे दूध एका वाटीमध्ये घेत आहे. दूध गरम आहे, आपल्याला कोमट करून घ्यायचं आहे हे दूध. आता हे दूध आपलं कोमट झाले, वाटी कोमट लागते म्हणजे दूध कोमट झाले. आता आपण या कोमट दुधामध्ये 1 चमचा विरजण घालणार आहे. हे विरजण यात मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे. हे असं एकजीव झालं पाहिजे. आता मी ह्याचं दही बनवण्यासाठी ठेवणार आहे. ही वाटी घालून हे असं पॅक करून ठेवत आहे. ह्याच्यावरून हा कॉटनचा कपडा झाकून ठेवत आहे. आता 5 तासानंतर आपण हे बघूया. हे असं ठेवूया आणि 5 तासानंतर उघडूया. आता ही वाटी मी घेतलेली आहे. या वाटीमध्ये मी दूध घेते. हे पण दूध असं कोमटच घेतलेलं आहे मी. कोमटच आहे. आता यामध्ये मी 1 चमचा विरजण म्हणून दही थोडं टाकते. हे असं आपण एकजीव करून घ्यायचे. ज्यावेळेस आपल्या लक्षात नसतं दही लावायचं आहे आणि आपल्याला खायचं असतं, त्यावेळेस आपण 15 मिनिटात असं दही बनवू शकतो. आता हे एकजीव झालेलं आहे. आता मी याला कढईमध्ये गरम करायला ठेवणार आहे, ते बघणार आहे. आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढई गरम झालेली आहे. आता ह्या कढईमध्ये आपण आपल्याकडे स्टँड असलं तर स्टँड ठेवू शकता किंवा ही डिश अशी पालती ठेवायची. त्याच्यावर ही वाटी ठेवायची आणि ही वाटी परत आपण असं झाकून ठेवायचं आहे. गॅस कमी ठेवायचा आहे. आता हे असं झाकून ठेवणार आहे आपण 15 मिनिट. आता कमी गॅसवर आपण हे ठेवणार आहे. आता 15 मिनिट झालेले आहेत. मी आता हे वरचं झाकण काढून घेते. गॅस बंद करायचा आहे. हे आपलं दही थोडं थंड होऊन द्यायचं आहे आपल्याला. थंड होण्यासाठी 5 मिनिट ठेवूया आपण. आता 5 मिनिट आपण हे थंड करण्यासाठी दही ठेवलं होतं. आता हे थंड झालेलं आहे. हे आपलं 15 मिनिटात बनलेलं दही आहे आणि आपण 5 तास जे दही ठेवलं होतं ते काढूयात आपण. हे 5 तासासाठी ठेवलेलं दही आहे. आपण बघूया आता ते घट्ट झाले का दोन्ही पण. हे 5 तासासाठीच बघू शकतो आपण. दही घट्ट झालेलं आहे आणि हे 15 मिनिटासाठीच पण दही बघतोय आपण घट्ट झालेलं आहे. तर म्हशीचं दूध पातळ असेल तर आपण 5 मिनिट जास्त अजून गॅसवर ठेवायचं आहे आणि घट्ट दूध असेल तर 15 मिनिटात हे असं घट्ट दही बनतंय. अशी आपली ही 15 मिनिटात घट्ट दही बनवण्याची सोपी साधी पद्धत आहे. तुम्ही हे करून बघा. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि पदार्थाच्या रेसिपीसाठी टेस्ट ऑफ किंग या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशा छोट्याशा रेसिपीमध्ये.